कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवार तालुक्याच्या मादाळी गावात मोठे आंब्याचे झाड रस्त्याच्या मधोमध कोसळल्यान वाहतूक पूर्णपणे विस्कळीत. कारवार तालुक्याच्या मादाळी गावच्या ब्राह्मणवाडा वाठारात एक मोठे आंब्याचे झाड रस्त्याच्या मधोमध कोसळल्यान वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. या घटनेमुळे स्थानिक नागरिक तसेच वाहन चालकांक मोठ्या प्रमाणात गैरसोयीचो सामनो करचो पडलो. गेल्या 2 दिवसांच्यान या वाठारात मुसळधार पाऊस पडते आशिल्ल्यान हे झाड कोसळलेले उरू शकता. दरम्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या किनारी भागात ऑरेंज अलर्ट जारी केला. जिल्हा प्रशासनान नागरिकांक आवश्यक सुरक्षा उपाययोजना करचे आणि सतर्क रावचे आवाहन केला. गोकर्णात अंमली पदार्थ विरोधात जनजागृती कार्यक्रम. कारवार. आरोग्य हेच मनशाले खरे धन असून अंमली पदार्थाचे व्यसन हे त्या संपत्तीचे शत्रू असतात. व्यसनाधीन व्यक्ती स्वतःचे नुकसान करून घेतात, वयल्यान आपल्या कुटुंबाबरोबर समाजाचे बी नुकसान करून घेतात. ह्या कारणान अंमली पदार्थाक विरोध करणं निरोगी समाज घडोवची गरज असा, असे प्रतिपादन गोकर्ण पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीधर एस.आर. हिमी केले. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाविरोधी दिनानिमित्त गोकर्ण पोलीस ठाणे आणि भद्रकाली समूह शिक्षण संस्थेच्या वतीनं आयोजित चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण आणि जनजागृती कार्यक्रमात त्यांनी उल्लेख केले. PSI अनिल B.M. हिमी व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी विद्यार्थ्यांना पुढाकार घेऊक जाय असे आवाहन केले. चित्रकला स्पर्धेत सात्विक भंडारी प्रथम, इंपना नाईक द्वितीय आणि नागश्री गुणग तृतीय क्रमांकान उत्तीर्ण झाले. या कार्यक्रमात शिक्षक, पोलीस कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आशिल्ले. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. उत्तर कन्नड जिल्ह्यात 22,059 पेन्शनधारकाली पेन्शन रद्द. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या पेन्शनधारकांसाठी मोठी खबर मुखार आयली असा. जिल्ह्याभरात संशयित आणि अपात्र पेन्शनधारकांची पडताळणी पूर्ण झाली असून तब्बल 22,059 जणांची पेन्शन रद्द झाली असा. संध्या सुरक्षा, वृद्धापकाळ, निवृत्ती वेतन, मनस्विनी, मैत्री आणि दिव्यांग योजनांतल्या लाभार्थ्यांचो हेतूत समावेश असा. सर्वाधिक कारवाई मुनगोड तालुक्यात झाली असून हिंगा 4,365 पेन्शनधारक अपात्र झाले असतात. त्यानंतर शिरसी, होन्नावर, सिद्धापूर, भटकळ आणि हळयाळ तालुक्याचो क्रमांक लागता. राज्य सरकारान जिल्ह्यातल्या 37,396 संशयित प्रकरणाची यादी तयार करून ग्राम प्रशासनान अधिकाऱ्याकडे पडताळणीसाठी धाडिली. तपासणीनंतर 22,000पेक्षा जास्त लाभार्थी नियमाबाहेर असल्याचे दिसून आले. सरकारी नियमानुसार पेन्शन मिळण्यासाठी वार्षिक उत्पन्न 32,000 रुपयापेक्षा कमी असचे आणि BPL कार्ड धारक असचे आवश्यक असा. या नकाशाचेर तपासणी करून अपात्र लाभार्थ्याची नावा रद्द केली असतात.
मतदार यादी पुनरावलोकन खातीर काँग्रेस कार्यकर्त्यांक प्रशिक्षण. कारवार. मतदार यादींतल्यान कोणाचो बी मतदानाचो हक्क काडूंक जायना म्हण काँग्रेस पक्षान विशेष मोहीम हातीत घेतला. मतदार यादींचे सगळ्या बाजूंनी पुनरावलोकन करचे खातीर कार्यकर्त्यांक तयार आसूं जाय अशें आवाहन मंकी ब्लॉक काँग्रेसच्या वतीन आयोजीत कार्यशाळेत जिल्हा प्रभारी आमदार भीमण्णा नाईक हेमी केले. माजी मंत्री मंकाळ वैद्य हेमी 29 जुनापर्यंत सगळ्यांनी तयारी पूर्ण करणं, 30 जुनापासून सुरू जावच्या मतदार यादी पुनरावलोकन प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेवचो अशें सांगले. मतदार यादीत नाव ना जाल्यार भविष्यात बरीच अडचण निर्माण जाऊ शकता. या कारणान आवश्यक कागदपत्रां अद्ययावत दवरचे असे आवाहन केले. जिल्हाध्यक्ष साई गावकर हेमी मतदारांची नावां वगळली जावची ना हेची दक्षता घेवचे निर्देश दिले. कार्यशाळेत प्रसन्न शेट्टी हेमी प्रशिक्षण दिले. या वेळार काँग्रेसचे वेगवेगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अंकोलात स्वातंत्र्य सैनिकांक भावपूर्ण अभिवादन. नव्या पिढीक इतिहासाची ओळख करून दिवचो निर्धार. कारवार. अंकोला हिंगा स्वातंत्र्य संग्राम भवनात उप्पी सत्याग्रह कर निराकरण ट्रस्ट तर्फेन स्वातंत्र्य सैनिकांक अभिवादन आणि स्मरण कार्यक्रम आयोजित केलो. या वेळार निवृत्त शिक्षणाधिकारी कळप्पा नाईक हेमी स्वातंत्र्य सैनिकांचे स्मृती जप्तीसाठी उभारलेल्या नामफलकांची माहिती दिली. आतापर्यंत 116 स्वातंत्र्य सैनिकांचे नामफलक उभारले असून बाकी नामफलक बगीत उभारचे अशी मागणी त्यांनी केली. कार्यक्रमाचे उद्घाटन उपतहसीलदार गिरीश जांबावळीकर हेमगेर हातीन जाले. स्वातंत्र्य लढ्यातल्या वीरांचे कार्य नव्या पिढीपर्यंत पाठवचे संकल्प या वेळार व्यक्त केलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.